अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आज कणकवलीमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण लाईव्ह दृश्य पाहत आहोत की हा जो कणकवली शहरामध्ये जो पाऊस पडत आहे आणि हा पहिल्या पावसाचा आनंद लुटताना ही लहान मुलं आपल्या सोबत आहेत. पहिल्या पावसामध्ये तू भिजतेस, काय सांगशील? तुला छान वाटतंय? ही जी लहान मुले आहेत ही पावसाचा आनंद लुटत आहेत. पावसाचा आनंद घेतेस, काय वाटतं तुला? खूप मस्त वाटतंय. इतक्या दिवस गरम होत होते, आता पाऊस पडलाय तर खूप छान वाटतंय. तुम्ही नाचताय पावसामध्ये? गरमी आता जर कमी होईलच, पाऊस येतोय मोठ्या प्रमाणात आणि आता तू ह्या पावसाचा आनंद घेतेस, काय सांगशील? एकदा खूप छान, एकदम एकदम मस्त सगळं गार झालंय खूप दिवसांनी. खूप मस्त वाटतंय. काय वाटतंय तुला? पहिल्या पावसाचा आनंद घेतोस तू? खूप मजा येते. एवढे दिवस गरम होत होता, आता पहिल्यांदा पावसाचा आनंद घेताना जाम मजा येते आणि आणि खूप मजा येते. आम्हाला खूप आनंद झालाय. हा जो पाऊस आहे तो पडत आहे. आपण पाहतो की हा पाऊस आज मंगळवारी पाऊस सुरू झालेला आहे कणकवलीमध्ये आणि विजांच्या गडगडाटासह हा पाऊस पडत आहे. कणकवली शहरासह आजूबाजूच्या संपूर्ण तालुक्यामध्ये ही लहान मुलं आहेत, ही पावसामध्ये भिजत आहे. हा छोटासा मुलगा आहे जो पावसाचा आनंद घेत आहे, कसा नाचत आहे ह्या पावसाच्या आनंदात. ही लहान मुलं आहेत दोन. पहिल्या पावसाचा जो आनंद असतो, जो मातीचा सुगंध असतो, तो येथे खूप असा दरवळत आहे. काही मोठी मंडळी आहेत, ते देखील पावसाचा आनंद घेत आहेत. खूप छान दृश्य आहेत ही पावसाची. पहिला पाऊस, आपण जो म्हणतो कोकणातील पहिला पाऊस, याचा आनंद घेताना सर्वच जण. खूप वारा देखील सुटलेला आहे, सकाळचा वारा देखील सुटलेला आहे. तुम्ही पावसात भिजताय, काय सांगाल? तुम्ही पावसात भिजताय, पावसाचा आनंद घेताय, काय सांगाल? उकाड्याने सगळं पब्लिक हैराण झालं होतं, सगळं कोकणवासी हैराण झाले होते. मुंबईवरून आलेले माणसं पावसाचा आनंद घेण्यासाठी आली होती, परंतु गरमीने उकाड्याने हैराण झालेली होती. त्यांना आता एक सुखद धक्का मिळालेला आहे आणि पहिल्या पावसात ते भिजत आहेत. धन्यवाद. खूप मजा करत आहेत ही सर्व जी पावसात लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील. हा जो छोटा मुलगा आहे ही दृश्य पाहतो आहोत की हा जो पाऊस आहे या ठिकाणी सर्वच असे हे ढग भरून आलेले आहेत आणि गडगडाट सुरू आहे कणकवलीमध्ये आणि हा पाऊस सुरू आहे. लहान मुलं देखील या पावसाचा आनंद घेत आहेत. ही छोटी कंपनी आहेत.
पाऊस जोरात झालेला आहे. आपण देखील ह्या पावसाचा आनंद घेणार आहोत आणि आजपासून खऱ्या अर्थाने हा मोठ्या पावसालाही सुरुवात म्हणावी लागेल. मे महिन्याच्या 30 तारखेला हा जो पाऊस पडत आहे खूप आनंद लुटत आहेत ही लहान मुलं आणि पावसाचे प्रमाण देखील आता वाढलेलं आहे. आपण ही अपडेट पावसाची आपल्याला कोकण 7 लाईव्हच्या दर्शकांना दाखवणारच आहोत. पण मे महिन्याच्या शेवटीला हा जो पाऊस सुरू झालेला आहे. आज 30 तारीख आहे आणि या मंगळवारी दरवेळी पाऊस आज बाजार आहे त्यामुळे काही बाजाराचे जे लोक आहेत ते पावसामुळे त्यांना हा त्रास थोडासा सहन करावा लागणार. कारण पाऊस आल्यानंतर त्यांची आवरावर असते, बाजार असतो आणि त्या बाजारामध्ये त्यांना थोडंसं आवरावर करून त्यांची घाई गडबड होणार आहे. पण पावसामुळे सर्वजण आनंदित झाले आहेत. थोडासा थंडावा हा सगळ्यांना या पावसामुळे मिळाला आहे असं म्हणावं लागेल. एकंदरीत ही मुलं, लहान मुलं आनंद लुटत आहेत. तसेच गडगडाट देखील होत आहेत. कणकवलीमध्ये ही लाईव्ह दृश्य आपण पावसाची आपल्या सर्व दर्शकांना अशीच दाखवत राहू. आपण पाहत राहा कोकण 7 लाईव्ह. जी लहान मुलं आहेत जी खरोखरच पावसाचा इतका आनंद घेत आहेत की त्यांना आता म्हणजे हा मोह आवरत नाही आहे. भिजण्याचा, नाचण्याचा, चिखलामध्ये खेळण्याचा हा मोह आवरत नाही आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.